पावसाळा सुरू झाला की करवीर तालुक्यातील चिखली आंबेवाडी गावासमोर पुराचं संकट उभं राहतं. 2019 आणि 2021 या 2 वर्षात पंचगंगा नदीची पाणी पातळी 56 फुटावर गेली होती. महापुराचा सर्वात आधी आणि मोठा तडाखा चिखली आणि आंबेवाडी गावांना बसतो. 2019 सालच्या महापुरात चिखली गावातील अनेक जनावरं मृत्यूमुखी पडली, त्यामुळं शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं. त्या मानानं 2021च्या महापुरात ग्रामस्थांनी खबरदारी घेतली. यंदाही पावसाचा जोर वाढल्यामुळं या 2 गावातील नागरिक स्वतःहून जनावरांसह सुरक्षित स्थळी स्थलांतरित होत आहेत. 9 जुलैपर्यंत कोल्हापूर जिल्ह्यात रेड अलर्ट आहे, त्यामुळं सध्या ग्रामस्थ महापुराच्या सावटाखाली रोजचा दिवस काढत आहेत. सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या कोल्हापूर जिल्ह्यात चांगला पाऊस पडतो, त्यामुळं हा जिल्हा सुजलाम सुफलाम आहे. पण गेल्या काही वर्षात निसर्गाच्या मनमानीचा फटका कोल्हापूरला बसू लागलाय. 1989, 2005, 2019 आणि 2021 या वर्षात कोल्हापूर जिल्ह्यावर महापुराचं मोठं संकट आलं होतं. महापुराचा सर्वाधिक फटका आंबेवाडी आणि चिखली या शहरालगतच्या गावांना बसतो. 2019 साली तर चिखली आणि आंबेवाडी ही 2 गावं पूर्णपणे उद्ध्वस्त झाली होती. पुराच्या तीव्रतेची जाणीव नसल्यानं त्यावर्षी जनावरांचं स्थलांतरण करता आलं नाही आणि अनेक शेतकऱ्यांची जनावरं वाहून गेली, तर काही जनावरांचा गोठ्यातच पाण्यात गुदमरून मृत्यू झाला होता. 2020 साली महापूर आला नाही, पण पुराचं संकट लक्षात घेऊन ग्रामस्थांनी त्याही वर्षी जनावरांसह सुरक्षित स्थळी स्थलांतर केलं होतं. पुन्हा 2021 साली महापूर आला, पण त्याही वेळी पंचगंगा नदीनं इशारा पातळी ओलांडल्यानंतर ग्रामस्थांनी स्वतःहून स्थलांतर केलं, त्यामुळं गेल्या वर्षी या गावांना महापुराची फारशी झळ सोसावी लागली नाही. वास्तविक चिखली ग्रामस्थांना राज्य शासनानं पुनर्वसनासाठी 1989च्या पुरानंतर रजपूतवाडी परिसरात पर्यायी जागा दिली आहे, पण जागा पुरेशी नसल्याचं कारण सांगत चिखलीतले बहुतांश ग्रामस्थ स्थलांतरित होण्यास तयार नाहीत. काही बहाद्दरांनी तर शासनानं दिलेली पर्यायी जागा चक्क विकून टाकली आहे, त्यामुळे चिखली आणि आंबेवाडी ग्रामस्थांच्या पुनर्वसनाचा प्रश्न खऱ्या अर्थानं भिजत पडलाय. गेला आठवडाभर जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू आहे, त्यामुळे पंचगंगा नदीची पाणी पातळी झपाट्यानं वाढतीय. संभाव्य पूर परिस्थितीचा धोका लक्षात घेऊन जिल्हा प्रशासनानं नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलाय. करवीरच्या तहसीलदार शीतल मुळे भांबरे यांनी बुधवारी चिखली गावाला भेट देऊन ग्रामपंचायत सदस्य आणि सर्व सेवा सोसायट्या तसंच ग्रामस्थांची बैठक घेऊन स्थलांतरणाबाबत सूचना केल्या. गेल्या 2 वेळच्या महापुराचा अनुभव लक्षात घेऊन ग्रामस्थांनी स्थलांतरणाची तयारी ठेवली आहे, तर काही नागरिकांनी जनावरांसह स्थलांतरण सुरू केलंय. पाऊस आला म्हटलं की नाही आम्ही काय बाबा महापूर गेलं त्या गावात ज्या गावातून बाहेर पडण्याचा जो मार्ग आहे त्याच्यावर जोपर्यंत पाणी येत नाही तोपर्यंत बरेच जण गावातच थांबतात. गावात ते जेव्हा येतं आहे म्हटलं की बाबा आज उद्या येणार पाणी ह्या रोडवर आपण उद्या मार्गेट जाऊया, ते दुसरे एक पाणंद शॉर्टकटमध्ये आहे त्या पाणंदावर पाणी पडलं की बाबा आज येतं पडलं उद्या सकाळी तिथं पडणार आपण गेलं पाहिजे. हीच परिस्थिती मी गेल्यावेळी बघितली. या ह्याच वेळेस दुपारच्या वेळेत त्या रोडवरनं पाणी पडलं संध्याकाळपर्यंत इकडं पडणार, त्याचवेळी मी संध्याकाळी 7 नंतर माझी जनावर वगैरे घेऊन गोठ्यातनं कुठं नवीन वसाहत जे आहे तिकडे गेलो, स्थलांतर झालो. आम्ही 1-5 दिवस 8 दिवस राहिलो, त्यानंतर महापूर कमी झाल्यानंतर आलो आणि इकडे मग धुवाधुवी पुसापुशी. 4 वर्ष मात्र कुठल्याही याची कुणाची शासन सरकारी याची आहे राजकीय मदत आलेली किंवा कुणाची मदत आम्ही कुठल्याही गावानं घेतली नाही. हे पाणी काय आम्ही रेग्युलर आहे, हे अजून आमच्या जमिनीत नाही आहे. 31 ला काय नाही भीती, 36 पासून थोडाफार धोका, 39 ला पूर्ण पाण्याची पत्री आली की आम्ही जनावर बाहेर न्यायला जाय गेलेले असतात. 43 ला पाणी जे वत्त मागल्यावेळी आलं तो पाण्याचा धोका 43. 38 पर्यंत काहीही धोका नाही आहे. 38 ला आम्ही हलतोय पण 38 ला धोका नाही. 39 ला झालं पाणी त्या वेळी पाणी येते, पण 43 ला झालं की मग ते सोनतळीला बांधलेलं घर आता, तर आता उघडल्यामुळे थांबले, नाहीतर पाणी कंटिन्यू पाऊस असता तर जायचं ठरलं. तर सगळ्यांच्या जवळ 80-90% लोकांनी सोय केलेली आहे. आता इथे जवळची माझ्या जनावर गेलीत, पण आता उघडल्यामुळं आम्ही थांबलोय. चिखली ग्रामपंचायतीनं सुद्धा ग्रामस्थांना स्थलांतरित होण्याच्या सूचना दिल्या आहेत. गावातले 30% लोक स्थलांतरित झाल्याचं उपसरपंच उत्तम माने यांनी सांगितलं, तर प्रशासनाच्या वतीनं सुरू असलेल्या तयारीचा आढावा ग्रामविकास अधिकारी बी डी गोसावी यांनी घेतला. रेड अलर्टनुसार
गावातील सर्व लोकांना स्थलांतरित करण्याबाबत योग्य त्या सूचना दिलेल्या आहेत. याबाबत जनजागृती करून ग्राम संस्कार वाहिनी तसेच दौंडीद्वारे सर्वांना तसेच गावातील व्हॉट्सअप ग्रुपवर पुरेशी जनजागृती केलेली आहे. ग्रामपंचायतमार्फत पुरेसा 2 महिन्याचा पुरेसा टिशेल साठा, फॉगिंग पावडर व नालेसफाईची कामे युद्धपातळीवर सुरू आहेत. तसेच जी या 2 महिन्याच्या कालावधीत जे गरोदर महिला असणार त्यांना योग्य त्या खबरदारीच्या सूचना दिलेल्या आहेत. जनावरांसाठी जनावरे जनावरांच्या पुरेसा औषध साठा तसेच चारा व जनावरे स्थलांतरित करण्याबाबत पशुपालकांना योग्य त्या सूचना दिलेल्या आहेत. सुदैवानं आज दिवसभर पावसाचा जोर कमी झालाय, त्यामुळं पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत घट होऊ लागली आहे. परिणामी आंबेवाडी आणि चिखलीतल्या ग्रामस्थांनी तात्पुरता निश्वास सोडलाय. पण अजूनही 3 दिवस मोठ्या पावसाची शक्यता असल्यानं कधीही पाणी पातळीत वाढ होऊ शकते, त्यामुळं ग्रामस्थ सुद्धा सतर्क झालेत. पण पंचगंगेची पाणी पातळी 39 फुटांवर गेली की मगच स्थलांतरण करायचं अशीही अनेकांची मानसिकता झाली आहे.